رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم ان البنت رحمت بلند صلوات. حاضرین مجلس، احباب اہل بیت، انتہائی قابل احترام میرے بزرگان، عزاداران امام، سادات عظام، سنی شیعہ صاحبان، پیغمبر اکرم فرما رہے ہیں اگر میرا امتی ہیں دھی جمے تے بوجھ نہ سمجھیں رحمت سمجھیں. میں صدیق اکبر وجہ وجود کائنات آمینہ دلال آت رہا ہوں. میرے لہجہ خدا بول رہے، میں تین زمانہ دے رہا ہوں، دھی تیرے تے بوجھ بڑھ کے نہیں آئی، رحمت بڑھ کے. والابن نعمتن پتر نعمت دھی رحمت. پتروں کا حساب اللہ لینا ہے، دھی کا حساب لینا ہے. پتر ایک بھی ہے تو خدا وعدہ اولا شریک عادل حقیقی پوچھ لینا ہے، پرورش کیسی کیتی ہے، پتر تیرے حوالے کیتا ہی. میرا اللہ پلاٹ ویچ کے میں اچھے کالجاں یونیورسٹی پڑھایا، آکسفورڈ یونیورسٹی لندن بھیج دیتا ہے. میرا اللہ بڑے خرچے کیتے نے، پائلٹ بن گیا، انجینئر، ڈاکٹر، ایم بی بی ایس کر گئے. علاقے کے شرفا یاد رکھنا، بعد اولا شریک پوچھ لینا ہے. اتنے خرچے تعلیم تے کرن والے اتھے کھلو کے دس، پتر نو علی دی ولایت بھی دسی ہے یا پتر نعمت حساب کتاب دینا پڑے. دھیاں دے بارے کوئی پرسش نہیں، بلکہ بعض بیٹیاں میدان معاشرے چ گنہگار والدین واسطے باعث سے بخشش بنے. جاؤ جنت نہیں میرا اللہ، اجے میرے بابا نہیں آئے، اجے میری ماں نہیں آئے. اگر چاہنے تو ایک نسل، ایک قبیلے، خاندان نو شیعہ کرے تو مہربانی کر ایک بیٹی نو سیرت سیدہ سکھا دے، ایک بیٹی نو محب اہل بیت بنا دے. انہیں سمجھی تو ایک خاندان، ایک نسل نو علی الولی اللہ پڑھا. کلمہ بنے گی اولاد دی پہلی درس گاہ ماں دی جھولی. تسی اپنے معاشرے چ ویکھو، بچی مومنہ شیعہ ہے، غیر مذہبی شادی ہوگی، اولاد شیعہ ہوگی. بچہ مومن ہے شیعہ، غیر مذہبی شادی، ضروری نہیں ہوتی اولاد شیعہ. ماں مومن ہے جس مذہب ٹر گئے، وہی گوش آن والی اولاد شیعہ ہوگی. بوجھ نہ سمجھیں اے رحمت. کوئی ذاکر لمبا نہیں پڑھ رہا، ہر ذاکر بانی دی حیثیت نال دعا واسطے ہیں. مالک سلسلہ آباد رہے. اج بھی 1400 سال دے بعد سائی والا لے ملک دا مجمع شریف دے گھر دی جمے، تے ذہن دے پچھلے خانے چ ایک حسرت ہوندی کدی پتر ہوندا، اظہار اسی نہیں کردے لیکن ذہن چ کھٹکا ضرور ہوتا ہے کدی پتر ہی ہوں. پردے چ بیٹھیاں بیٹیاں بھی سن رہی ہیں، اسی دھیاں تو پریشان نہیں، قسم با خدا شریف پیو دھیاں دے نصیباں تو پریشان، پتراں تو زیادہ پیاریاں نے. تھوڑے دن مہمان نے پال پوس کے کسے دے حوالے کر دے، پتہ نہیں کس شریف دی امانت ہے. یہ کل نصیب کیسا ہوئے، میں صدقے ہو پواں اس واسطے سائی والا لیا. اے زمانے وچ بھی شریف بیٹیاں تو ڈر دیں، پتر ساری زندگی اجڑ کے گھر بیٹھا رہے پرواہ کوئی نہیں، شالا غریب پیو دے بوئے تے دھی ایک دن انہوں نے دکھ نہیں برداشت، انہوں نے تکلیفاں نہیں سہن ہوتی، بڑا نازک دور ہے. میرا اللہ جنہوں نے دیتیاں نہیں انہوں نے نصیب اچھے کر دے. مدر ڈے تے بوالی جی، مدر ڈے تے علی رضا جی، کسی ماں کو انٹرویو لیا گیا کہ اگر تین ایک دن خدا اختیار دے دے کہ تیرا اقتدار ہے، آج ایک دن دی تو مالک ہے، تو ایز اے ماں تو پہلا کم کے کرے. میں اس ماں دی گل سن کے حیران ہو گیا،
उस अगर मल्ला इल्ला इख्तियार दे ते सब तो पहले मैं अपनी बेटियां दे नसीब बच्चे लिख आई दुनिया के हालात थोड़े सामने ने बड़ी कोशिश करके बड़िया दुआवां नाल इन बेटियां नूं अल्लाह महफूज रखे। अगर धी बोझ आउंदी ते शब्बीर नमाज़े शब विच सकीना ना मैं सदके मैं सदके मैं सदके नहीं बोझ दिया नमाज़े शब विच शब्बीर लंबी कनूत च मगदिया मेरा अल्लाह पुत्र अगे दिते नहीं धीआं अगे दित्तियां ने एक धी होर दे दे इहदा मतलब है तेरा उस कबीले नाल तलक है जिथे मुसलियां ते बेटियां मंगियां जांदे बस मजलिस च बैठ के बेटियां दे नसीब जरूर मंगी। आवाज़ कुदरत हुसैन अगे तेरी मोड़ी कोई नहीं अगू मोड़नी नहीं मंगे तू मैं क्यों ना दया दस कैसी बेटी होगी मालक तेरे कुरब च होवे उहदे विच मेरी जान होवे मेरी जान उहदे च होवे ओ मेरे बगैर सा ना ले मैं उहदे बगैर सा फरमाया वादा होया एडी प्यारी धी देंगा तेनों वेड़ा खाली लगेगा जिथे सकीना ना उसी तेरा इतना सुकून होएगा उहदा नाम ही सकीना हो जाएगा नाम शहजादी पाक दा जनाब फातिमा और मजलूम करबला दा खुद फरमान है हज़ार धी हुंदा हर धी दा नाम मां दे नां ते फातिमा पुत्र हज़ार अल्लाह देंदा हर पुत्र दा नाम बाबे दे नां ते अली रखा सुकून तो सकीना निकले थके आते ने ना सीने ते समांदे ने ते फरमाते ने हाज़े ही सकीना ये मेरा सुकून बेटी है फरमाए हुसैन मैं देंगा और मंगे हुसैन अता खुदा करे ते शब्बीर दी मुजस्सम दुआ दा नाम सकीना ही होना चाहिए फरमाए एडी प्यारी धी दे होंदे हुसैन वादा कर मैं बुलावा धी छोड़ के आ जाएंगे अल्लाह आले मुहम्मद चाहते ने जिथे असी हाँ उत्थे कोई ना हो यूसुफ जे पुत्र दे के ना फिर मालिक अजमांदा भी है ना वड्डिया नेमता दे के ते मालिक थोड़ी जी अजमैश भी लैंदा ना फिर मैं हुसैन वादा कर एडी प्यारी धी दे होंदे मैं सद मारा आ जाऊंगा फिर मैं मेरी माँ का नाम ज़हरा है मेरा अल्लाह मैं सदीका माँ का पुत्र हो के वादा कर रहा तू बुलाई रोंदी छोड़ के ना वा हुसैन आफरीन भाई आफरीन भाई मैं रोंदी छोड़ आवांगा बुलांदी रहेगी बाबा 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 मुड़ के नहीं वेखांगा मेरा अल्लाह तेरी तौहीद पीछे सब कुछ छोड़ दे हुसैन दी धी दुनिया ते आ गई कोई मिसाल ही नहीं इन्हें प्यो धी तू पहले जिद नाल मिसाल दी जे इतना प्यार है बहुत प्यार है। त्रै दिन बाद शब्बीर घर आए तबलीग दीन दे सिलसिले तो वेड़े चाहे तो मासूमा जाहिरन तुरन दे काबल ने आमदी पता लगा बाबा आ गया मासूमा पाक दौड़ पे बाबा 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 उत्थे शब्बीर मिट्टियां ते बह के आई बिस्मिल्लाह मेरी बेटी सीने ना लाया प्यार करके ना वेखना मेरे अल ए इंज करके पिछा चेहरा हटाया तो मासूमा दी अखा सुरख ने फरमा प्यो मर गई अखा क्यों सुरख ने अजे धी नहीं बोली कंड आले पास मारो बा बोली फरमा मैं दसा तीसरा दिन ही सुती कोई नहीं सीने ना ला क्या दिन क्यों फरमा सारी रात मैंने दलासे दिल दिया दी बाबा आवे तो मैं सामने त्रै दिन हो गए ने त्रै रातां तुहाडे बगैर सुती कोई नहीं एडा डाडा रोने शब्बीर दी नूं जोड़ी बिछा कर दिन सम सही हेलक ना मार पर मैं बाबा तेरी कसम है मेरे बस की गल नहीं तुसी ना हो मैं नींद नहीं आ उस दिन शब्बीर चाह के मासूमा नूं शहजादा अली अकबर दे सीने ते समाया ते फिर मैं कुल्लो ना मुहम्मद दे तहत ये भी अपने दौर का मुहम्मद है जिहड़ी तासीर मेरे सीने चों अली अकबर दे सीने ये फिर उस दिन तो लैके फिर मामूल बन गया बाबा नहीं तो भाई कोल भाई नहीं तो बाबा कोल जाके तुर गए असी तुर जाएंगे जुमले सोने रह जाएंगे दरजात बुलंद हो बाबे दे लाले दे ओ फरमान दे मासूमा फिर हेलक हो गई बाबा घर नहीं तो भाई अली अकबर कोल अली अकबर भाई नहीं तो बाबा कोल फिर यही धी आई शामे गरीबाएं करबला का जंगा लाए लाशा दे डेरा सिर ते बाहां रख के कदी सजे टुरदी आई कदी खब्बे रो रो के आदि बाबा अज दसना यतीम मिट्टियां दे की मैं
ਮੈਂ ਸਦਕੇ ਹੋਵਾਂ, ਮੈਂ ਸਦਕੇ ਹੋਵਾਂ, ਕਿਵੇਂ ਸਮਝਾਂ? ਮੈਂ ਇੱਕ ਵਹਿਣ ਕਰਾਂ, ਮੇਰੇ ਹਿੱਸੇ ਦੇ ਆਂਸੂ ਆ ਗਏ। ਸਾਹਿਬਾਲ ਲਿਆ, ਅੱਲਾਹ ਨਾਲ ਸ਼ਬੀਰ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ, ਤੂੰ ਬੁਲਾਏਗਾ ਮੈਂ ਰੋਂਦੀ ਛੋੜਾਂ। ਇਹ ਵਾਅਦਾ ਕਦਨ ਪੂਰਾ ਹੋਇਆ, ਉਹ ਇੱਕ ਵਹਿਣ ਕਰਾਂ। ਮਜ਼ਮੂਨਾਂ ਦਾ ਵਕਤ ਹੀ ਨਹੀਂ। 10 ਮੁਹਰਮ ਏ, ਚੌਂ ਪਾਸੇ ਲਾਸ਼ਾਂ ਨੇ, ਸਰ ਤੋਂ ਪੈਰਾਂ ਤੱਕ ਜ਼ਖਮੀ। ਅਲੀ ਅਕਬਰ ਦਾ ਬਾਬਾ ਇੱਕ ਵਾਰੀ ਵੇਖਿਆ ਪੁੱਤਰਾਂ ਦੀਆਂ ਲਾਸ਼ਾਂ, ਭਰਾਵਾਂ ਦੀਆਂ, ਮਹਿਮਾਨਾਂ ਦੀਆਂ, ਨਾਦਾਨਾਂ ਦੀਆਂ, ਜਵਾਨਾਂ ਦੀਆਂ। ਮੁਤਮਈਨ ਹੋ ਕੇ ਆਸਮਾਨ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰਕੇ ਦੇ, ਮੇਰਾ ਸਮੀਉਨ ਬਸੀਰ ਅੱਲਾਹ, ਉਹ ਮੇਰਾ ਗਫੂਰ ਰਹੀਮ ਅੱਲਾਹ, ਕੋਈ ਕਸਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਅੱਜ ਦੱਸੀ। ਨਿਤ ਨਿਤ ਜ਼ੈਨਬ ਜਿਹੀ ਭੈਣ ਲੈ ਕੇ ਜੰਗਲ, ਮੇਰਾ ਅੱਲਾਹ ਅੱਜ ਦੱਸ। ਆਵਾਜ਼ ਕੁਦਰਤ, ਯਾ ਅਯਤੁਹਾ ਨਫਸੁਲ ਮੁਤਮਈਨਾ ਇਰਜਈ ਇਲਾ ਰੱਬਿਕ ਰਾਜ਼ੀਯਤਨ ਮਰਜ਼ੀਆ। ਹੈ ਨਫਸ ਮੁਤਮਈਨਾ, ਹੁਸੈਨ ਪਲਟਾ, ਮੈਂ ਰਾਜ਼ੀ ਹਾਂ। ਸ਼ਬੀਰ ਪੜਿਆ ਇਨਾ ਲਿਲਾ, ਤੁਸੀਂ ਸੁਣ ਕੇ ਹਾਏ ਕੀਤੀ ਹੈ, ਕਲਮੇ ਤਰਜੀਹ ਸ਼ਬੀਰ ਦੇ ਮੂੰਹ 'ਚੋਂ ਨਿਕਲਿਆ। ਕਾਇਨਾਤ ਦੇ ਜ਼ਰੇ ਜ਼ਰੇ ਨਾਲ ਇਨਾ ਲਿਲਾ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਟਕਰਾਈਏ, ਤੇ ਜਿਵੇਂ ਖੈਮੇ 'ਚ 4 ਸਾਲਾਂ ਦੀ ਧੀ ਸੁਣੀ, ਇਹ ਤੜਪੀ ਹੈ ਧੀ। ਧੁੱਪੀ ਦਾ ਦਾਮਨ ਪਕੜ ਕੇ ਦੀ, ਅੰਮਾ ਇਹ ਇਨਾ ਲਿਲਾ ਬਾਵੇ ਪੜਿਆ? ਫਰਮਾਇਆ ਹਾਂ। ਅਤੇ ਅੰਮਾ ਉੱਥੇ ਪੜੀਂਦਾ ਜਿੱਥੇ ਮੌਤ ਯਕੀਨੀ ਹੋਵੇ। ਬਾਬਾ ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਆਉਣਗੇ? ਫਰਮਾਇਆ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਬਾਬਾ। ਬਾਬਾ ਪੁਰਾਣੀ ਕਮੀਜ਼ ਪਾ ਕੇ ਚਲਾ ਗਿਆ। ਮੈਂ ਨਮਾ ਜ਼ਾਰਾ ਦੱਸਿਆ ਜੀ, ਜਦੋਂ ਅਰਸ਼ਾਂ ਦੀਆਂ ਪਾਉਣ ਵਾਲਾ ਪੁਰਾਣੀ ਮੰਗੇ ਤਾਂ ਮੇਰਾ ਬੋਸਾ ਦੇ ਦੇ। ਆਖਰੀ ਵੇਦਾ ਕਰਕੇ ਟੁਰ ਗਿਆ, ਤੜਪੀਏ ਮਾਸੂਮਾ, ਅੰਮਾ ਮੈਂ ਬਾਬੇ ਨੂੰ ਮਿਲਣਾ। ਫਰਮਾਇਆ ਨਾ ਬੇਟਾ, ਬਸ ਉਸਦਾ ਵਾਅਦਾ ਕਰੀਬ ਆ ਰਿਹਾ, ਉਹ ਕਿਸੇ ਹਸਤੀ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਨਹੀਂ ਅੰਮਾ, ਮੈਂ ਬਾਬੇ ਨੂੰ ਕੋਈ ਗੱਲ ਪੁੱਛਣੀ। ਬੇਟਾ ਅੱਬਾਸ ਕੋਈ ਨਹੀਂ ਰਿਹਾ, 36 ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਕਾਤਲ ਨੇ, ਕਿਵੇਂ ਪਹੁੰਚੋਗੀ ਬਾਬੇ ਤੱਕ? ਫਿਰ ਮੈਂ ਅੰਮਾ ਮੈਂ ਬਾਬੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਜਾਵਾਂਗੀ। ਅੰਮਾ ਇੱਕ ਵਾਰੀ, ਅੰਮਾ 19 ਰਮਜ਼ਾਨ 40 ਹਿਜਰੀ ਸ਼ਹਿਰ ਕੂਫਾ, ਤੁਹਾਡੇ ਬਾਬੇ ਨੂੰ ਕਿਤਨੀਆਂ ਜ਼ਰਬਾਂ ਲੱਗੀਆਂ? ਬੇਟਾ ਇੱਕ ਮਾਰਨ ਵਾਲਾ, ਇੱਕ ਮਲਾਉ ਨੇ ਬਿਨੇ ਮੁਲਜ਼ਮ ਆਈ। ਅੰਮਾ ਤੁਹਾਡੀ ਕਤਾਰ ਭਰਾਵਾਂ ਦੀ ਵੀ ਆਈ, ਅਤੇ ਮੁਸੱਲਾ ਛੱਡ ਕੇ ਵੱਡੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਤੱਕ ਕਿਤਨੀ ਵਾਰੀ ਤਰਵੇ ਬਹਿਣਾ ਦੌੜੀਆਂ? ਫਰਮਾ 9 ਵਾਰੀ। ਅਤੇ ਅੰਮਾ ਕਿਉਂ ਦੌੜਦੀਆਂ? ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਂ ਪਤਾ ਹੀ ਨਾ ਕਤਾਰ ਭਰਾਵਾਂ ਦੀ। ਫਰਮਾ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਪਿਓ ਮਰੀਂਦੇ ਹੋਣ ਅਤੇ ਧੀਆਂ ਕੁਰਬਾਨ ਨਹੀਂ। ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਹੱਥ ਬਣ ਕੇ ਆਦੀ, ਅੰਮਾ ਤੇਰੇ ਬਾਬੇ ਨੂੰ ਮਾਰਨ ਵਾਲਾ ਇੱਕ ਆਈ, ਮੇਰੇ ਪਿਓ ਨੂੰ ਛੁੜਾਉਣ ਵਾਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਅੰਮਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਧੀਆਂ ਨਾ। ਅੰਮਾ ਇੱਕ ਵਾਰੀ, ਫਰਮਾ ਦਿਨ ਜਾਓ ਫਿਜ਼ਾ ਮੇਰੀ ਧੀ ਨੂੰ ਮਿਲਾਓ। ਦਾਦੀ ਪੋਤਰੀਆਂ ਖਿਆਮ ਵਿੱਚੋਂ ਨਿਕਲੀਆਂ, ਹੁਣ ਖਿਆਮ ਅਤੇ ਤਿੱਲਾ ਜ਼ੈਨ ਵੀ ਆ ਤਕਰੀਬਨ ਬਿਲਡਅਪ ਹੋ ਗਏ ਨੇ, ਇਮਾਰਤ ਬਣ ਗਈ ਹੈ। ਪਹਿਲੇ ਮੈਂ ਗਿਆ ਤੂੰ ਮਕਾਮ ਮੌਜੂਦ ਆਈ, ਖਿਆਮ ਔਰ ਤਿੱਲਾ ਜ਼ੈਨ ਵੀ ਆ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਨੂੰ ਚੇਂਜ ਆਉ ਨਾ, ਮਜ਼ਲੂਮ ਦੀ ਜ਼ਰੀ ਅਲ ਇੱਥੇ ਆਈ ਮਕਾਮ ਏ ਸਕੀਨਾ। ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਦਾਦੀ ਪੋਤਰੀਆਂ ਆਈਆਂ ਨੇ, ਅਤੇ ਜਨਾਬ ਫਿਜ਼ਾ ਵੇਖੇ ਸਾਹਿਵਾਲ ਲਿਆ, 9 ਲੱਖ ਦੀ ਫੌਜ, ਗਰਦਨ ਘੋੜੇ ਦੀ ਗਰਦਨ ਨਾਲ, ਤਲਵਾਰਾਂ ਦੀਆਂ ਅੰਨੀਆਂ, ਨੇਜ਼ਿਆਂ ਦੀ ਚਮਕ, ਮਾਰੋ ਮਾਰੋ ਦੀਆਂ ਸਦਾਵਾਂ, ਅਤੇ ਬੇਗੈਰਤ ਦਾ ਮਜਮਾ, ਅਤੇ ਫਿਜ਼ਾ ਖਲੋਤੀ ਏ ਤੜਪੀ ਇੱਥੋਂ ਮਾਸੂਮਾ, ਦਾਦੀ ਟੁਰੋ ਨਾ। ਫਿਰ ਮੈਂ ਬਾਦਸ਼ਾਹ ਜ਼ਾਦੀ, ਮੈਂ ਹਬਸ਼ਾ, ਮੇਰੀ ਹੈਸੀਅਤ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਉਹ ਦਰਦਾਂ ਦੇ ਕੁਰਾਨ ਦੀ ਸੂਰਹ ਕੌਸਰ, ਇਹ ਬੜੇ ਨਜਸਕਾਰੀ ਨੇ, ਅਗਰ ਕਿਸੇ ਦਾ ਪਲੀਤ ਹੱਥ ਲੱਗ ਗਿਆ ਨਾ ਤਾਂ ਬਾਦਸ਼ਾਹ ਜ਼ਾਦੀ ਕਿਆਮਤ ਆ ਜਾਏਗੀ, ਇੱਥੋਂ ਟੁਰ ਚੱਲੀਏ ਵਾਪਸ। ਫਿਰ ਮੈਂ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਦਾਦੀ, ਮੈਂ ਬਾਬੇ ਨੂੰ ਮਿਲਣਾ, ਮੈਂ 4 ਦਈਆਂ ਦਾ ਪਿਓ ਹਾਂ, ਮੈਂ ਦਈਆਂ ਦੇ ਮਿਜ਼ਾਜ ਤੋਂ ਵਾਕਫ ਹਾਂ। ਫਿਰ ਮੈਂ ਦਾਦੀ, ਮੈਂ ਬਾਬੇ ਨੂੰ ਮਿਲਣਾ ਜ਼ਰੂਰ ਹੈ। ਅਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਦੇ ਕੋਲ ਪੁੱਛੋਗੀ ਹਾਂ ਬਾਬਾ ਕਿੱਥੇ? ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਮਾਰਨੀ ਹਾਂ ਬਾਬੇ ਨੂੰ ਸੱਦ, ਇਹ ਮੈਨੂੰ ਪੱਕੇ ਕਦੀ ਇੱਕ ਵਾਰੀ ਬਾਬਾ ਆਖੇ ਨਾ ਜੀ ਸਕੀਨਾ, ਮੈਂ ਲੱਖਾਂ ਦੇ ਸ਼ੋਰ 'ਚੋਂ ਬਾਬੇ ਦਾ ਲਹਿਜਾ ਪਹਿਚਾਣ ਲਾਂ। ਤੁਸੀਂ ਦਾਦੀ ਮੈਨੂੰ ਥੱਲੇ ਲਾਓ। ਮੌਸਨ ਸਾਦਾਤ ਮਾਸੂਮਾਂ ਨੂੰ ਥੱਲੇ ਲਾਇਆ, ਉਹ ਜਿਹੜਾ ਹੁਸੈਨ ਦੀ ਧੀ ਬਾਬੇ ਨੂੰ ਸੱਦ ਮਾਰਿਆ, ਉਹ ਮੈਂ ਕਵੈਨ ਕਰਨਾ। ਆਪਣਾ ਆਸੂ ਆ ਚੁੱਕਿਆ, ਯਕੀਨਨ ਸਾਰੇ ਰੋਵਣ ਆਏ ਹੋ, ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਨਾ ਮੇਰੀ ਜ਼ਾਕਰੀ ਨੂੰ ਨਾ ਵੇਖਣਾ, ਬਸ ਐਸਾ ਆਂਸੂ ਆਵੇ ਜਿਹੜਾ ਸ਼ਬੀਰ ਦੀ ਅੰਮਾ ਦੇ ਰੁਮਾਲ ਦਾ ਹਿੱਸਾ ਵਾਲੇ, ਇੱਕ ਆਂਸੂ ਆ ਜਾਵੇ, ਬਸ ਸਾਈ ਦੀ ਹੱਕੇ ਬੰਦਗੀ ਅਦਾ ਹੋ ਜਾਵੇ। ਵਾਅਦਾ ਹੁਸੈਨ ਕੀਤਾ ਹੀ ਅੱਲਾ ਨਾਲ, ਤੂੰ ਬੁਲਾਏਗਾ ਮੈਂ ਧੀ ਛੋੜ ਆਵਾਂਗਾ। ਉਹ ਵਾਅਦਾ ਕਦਮ ਪੂਰਾ ਹੋਇਆ। ਸ਼ੀਆਂ ਸੁਣੀਆਂ ਆਉਂਦਾ ਮੁਹਰਮ, 9 ਲੱਖ ਦੀ ਫੌਜ, 4 ਸਾਲ ਦੀ ਹੁਸੈਨ ਦੀ ਧੀ, ਕਾਲੇ ਰੰਗ ਦਾ ਬੁਰਕਾ ਪਾਇਆ ਹੋਇਆ,
उस वेले की गल साईवाल आ जदन अब्बास मारा गया बदमाशा दे झाके लह गए निके निके दोवें हथ सर तेरा के नौ लख अलमो करके पैया दिए बाबा बो जवाब नहीं आया दूजी हकल मारी है बाबा बोल सीने ते सम्मन आली जंगल च रुल गई सुनी कितने ओशिया मैं नहीं जानदा बच्चा भूल जाए माँ प्यो तो निखर जाए आंदे वेंदे राइया तो कुछ दे दो सद मारे ने बाबा नहीं बोलिया शामी घोड़ा सवार कोलों पे गुजरदा फितरतन मासूमा सजा हाथ जाए या शेख हाल रहे ताबी ओ बंदा खुदा के दाई मेरा बाबा डिठा वे इस घोड़े दियां वागा रोकियां ने मक्तल दी जिम्मेदारी लाए के रवे पे पढ़दा घोड़े दी वाग रोक दे मन नंते या सबिया बच्ची तू कौन है अदिया ना फातिमा तो बिंतल हुसैन मैं उसे दी दियां जन छुड़ावे ना ला कोई नहीं कुरान लाया मैं सैयदा मैं सर ते रख देना शामी नु पता लगे हुसैन दी धी है मेरी या अली दी कसम है छाल मार के थल्ले लथे बेवैरत हाथ चाहे सकीना जान पई है निके निके हाथ रुख सारा तेरा क्या दिए तोड़े होण दा दसा बेगैरत हाथ नाल दसिया निके निके हाथ रुखसारा तेरा क्या दिए तोड़े हुण तां दस बाबा किथे इत्थे दो रवायत ने मैं मुख्तसर दोवे पढ़ देना एक रवायत इस तीर मारे शबीर दे पासे च लगे प्यो तड़पे ते धी नू पता लगे ए मेरा बाबा तड़पे प्यो ते धी पहुंची है दूजी रवायत मजाले सुलमुन तजरीन सई जाफर जमान लिखिया दे नहीं नहीं शबीर सजदा प्या करदा ई नौ लख मारण आला ए कल्ला जुलजना बचाण आला एक एक तवाफ ते हुसैन आ दे टुर जा दे किवें टुर जा छे हिजरी शहर मदीना तेरी अम्मा दी चादर दा दाणा नहीं पिया भुलदा तेरी अम्मा मेरे गल बई पा के आखे मैं मुहम्मद दी धी मिन्नत पई करनी है जिथे मेरा कल्ला रह गया मेरे नु कल्या ना छोड़ी मैं किवें टुर जा अठ वारी शबीर आखे नहीं गया नवी वार घोड़े घोड़ी लिटी ते लाइए अपना मुंह हुसैन दे कन्न नाल हैवानी लहजे चादा ले अल्लाह दे हवाले होण वेंदा इमाम आदे नगे मैं टोरिया ते ना वेंदा होणा दे कोई मजबूरी बन गई है सैयद आदे मेरे कत्ल तू वड्डी आदे नाराज नौवी भुलदा नहीं मिन इंज लगदा है नौ लखां च धी कल्ली रह गई है और राह पुछदी है बदमाश तमाचे इमाम हुसैन ते धी दी मुलाकात जुलजना कराई अगे अगे घोड़ा राह बनांदा है पीछे पीछे हुसैन दी धी आई इदू धी उसले पहुंची है जदन एक नाल एक हो चुका है ये जुमला साडे मुतकद्दमीन ज़ाकरी ने पढ़दे आं सर तू पैरां तक जख्मी है कब्जे तलवार ते मत्थे सुबूहुन कुद्दूस हुंदी तस्बीह जारी जाते तो ही दी शबीर जम हो चुके नहनो होवा होवा नहनो दी मंजिल ते पहुंच चुके उदों धी आ गई कब्जे तलवार ते मत्थे जख्म च जख्म लगे होए ते शबीर तस्बीह पे पढ़दा है सामने धी खलो क्या दिए बाबा मैं सकीना शबीर नहीं बोलिया वादा खुदा ना लाई दूजी बारी बोल क्या दिए बाबा मैं औखी आई सैयद वेखिया भी नहीं तीसरी बारी रो क्या दिए बाबा अम्मा जहरा दवास ते एक बारी वेख मैं सीने ते सम्मन आली तेरी धी सकीना साईवाल लिया मुकई मेरी मजर शबीर सर चा के दीन वे क्या दिल कौन सकीना कौन दा नाम है आसमान अलमो कर क्या दिए मेरा अल्लाह आज इन गरीब हो गई बाबे कोई नहीं पहचानिया कुरान दी कसम दी वापस तुरिए सईवा ला लिया अल्लाह दा अरश हले नाजला तो रुका तो हुसैन दी झोले च रुका डटा है मातमी आओ ते लिखे आई हुसैन मैं राजी हां दी वापस बुला क्यों मेरा अल्लाह फरमाया अगे एक वापस वलिए ए खाली तुर गई कयामत आवे मेरा अल्लाह मेरा वादा
तेरे नाल ही बुलंदी रहे, मैं तेरे नाल वादा की तो है। तरक्तल अयाली लेके अराका, मैं हर शे छोड़ दिया तेरी दाद पीछे, फरमाया मैं राजी हां, वादा पूरा हो गया। अम्मा जहरा दवास नहीं थी बुला, नहीं ते अरश जमीन दे ढह पोसी। शबीर भाई भदा क्या दिन, इलैया इलैया बिनती सकीना पलटी है दी। बाबा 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 फरमा दे, हाँ हाँ मेरा पुत्र इलैया। भजदी आई है पियो दे गला के, बई पा क्या दिए बाबा, मैं औखी आई हूँ। किवें आई है बाबा, मैं तमाचे झल के आई हूँ, ते मेरा पुत्र एडी औखी क्यों आई है। फरमाए बाबा इन्ना लीला तुसी पढ़े जी, मेरा पुत्र बाबा तुसी वापस नहीं मिलना, सैयदा दे नहीं। ते बाबा तुसी जान दे, अज तक मैं तुहाडे सीने दे बगैर सुत्ती कोई नहीं, तुसी नहीं आना दी समणा कहते। शबीर धी दा मत्था चुमकिया, देने चार साल मनवाइया नहीं, अज गरीब प्यू दी हिक मन लै। गरीबी दा नाम आया प्यू दी दाड़ी चुमकिया दी, लख मनवा गरीब ना सदा। ओ मेरा कायनात दा बादशाह, मेरा पुत्र कल दे बाद मेरिया बहना कैद हो, चार साल दे बाद अज एको गल करी प्यू दी मन लई, कल दे बाद मेरिया बहना नू तंग न करी। कल मते आखे मैं इत नहीं समणा, मैं इत नहीं समणा, मैं इत नहीं दर नहीं आंदी। शाम दा सफर लंबाई, मेरिया बहना नू तंग न करी। कुरान दी कसम है प्यू दी झोली चुट के आ दी, ले बाबा वादा होया तू नहीं आना, मैं समणा ही कोई नहीं। बाबा यजीद दी तख्ता ते सुती ओ सी तेरी धी, कदी इस वाला कदी। आफरीन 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 आफरीन, मैं सदके आवां बाबा औलाद चुंदियां। कुरान दी कसम रह कोई नहीं गया सामने धीए, ते इस पासू शिमर आया। शबीर शिमर नू वेखे, शराबी नू वेखे धी छुपावन लग पे। मेरी धी नू चा, अम्मा फिजा इन खेमे ले जा मेरे सामने, जालम इसनु ना मारे। फिजा ये धी नू प्यू दी झोली चा के फिजा टुर पई है, दो कदम चाहे ने फरमाया दादी तू ले वैसे, मैं टुर वैसे। अल्लाह दा ना आई मैंने इंज ना चा, मैंने इंज चा। क्यों मासूमा? फरमाए दादी तेरा मुँह उसी खेमे आले पास, मेरा मुँह उसी बाबे आले पासे, खेमे तई वेंद तई मैं प्यू नू वेदी वैसा। सही वाला लिया कुरान दी कसम, पंजवें कदम ते फिजा गई है नगरी करबला, दिनू जलजला होया। शबीर पढ़े अल्लाह अकबर, शिया सुनिया मेरी सैन मुड़ के वेखे प्यू सजदे जाई, शिमर दा हाथ हुसैन दे वाला चल। इस पहली जरब मारी है धी तड़प किया दी है दादी, लहा मेरा कल्ला पिया मरींदा है। भजदी आई है ठांदी आई है उठींदी आई है, भावे चौ साल दी आई ना दी अली पढ़िया है। हिम्मत करके दे खंजर झक पा के पया दी है, हाथ कड मेरे प्यो दी जुल्फा चो ते बाशिंदा काम जफा दा, ओ कंड खाली वेख के। नहीं इंज नहीं, शायद मेरी अदायगी कोई फर्क है। बच्चा छोटा वे प्यू प्या मरींदा वे, बस ना लगदा वे बच्चा गलियां भजदा, बस कोई नहीं हुसैन दी धी दा लगा। इदू जरबा पईया चलदियां, हुसैन दी धी भजदी उठे आई है, जिथे बिन बासुआं दी लाश आई, कोल खलो के पईया दी चाचा प्यासा